Hello student, welcome to e-learning platform presented by Mechanical Engineering Department of Dr. Bapuji Salunke Institute of Engineering and Technology, Kolhapur. Hello student. Let's start unit 1. Unit 1 is Fundamentals and Types of Mechanism. This chapter contains 14 marks. In fundamentals, we see all definitions or basic concept of theory of machine, basic definitions are there, and the types of mechanism, there are different types of mechanism as per the four bar chain, single slider crank chain and double slider crank chain. So these mechanisms are seen by us in this chapter. Okay, so let's start the fundamental of this chapter. So firstly, start this chapter, we see the definition of our subject. So subject's naav kay aapla, theory of machine. So what is theory of machine? It is the branch of applied science which is used to understand the relative motion between the parts. So simply it is the study of motion. Manje theory of machine manje kay aahe, tar motion cha study karaycha aahe of the parts. Parts madhe vegvegle motions astat, tya motions cha aaplyala study karaycha aahe, means the theory of machine. Okay, सो सिंपली आता तुम्हाला माहिती आहे एखादं मशीन असेल तर प्रत्येक मशीनला पार्ट्स असतात आणि प्रत्येक मशीनच्या पार्ट्समध्ये ईच पार्ट हॅविंग सम मोशन इन बिटवीन देम. सो दॅट स्टडी इज कॉल्ड टॉम. ओके, थेअरी ऑफ मशीन. सो अगेन द थेअरी ऑफ मशीन इज डिवायडेड ऑर क्लासिफाईड इन टू टू पार्ट्स. फर्स्ट इज डायनामिक्स अँड सेकंड इज कायनेमॅटिक्स. ओके, सो कायनेमॅटिक्स अँड डायनामिक्स आर द पार्ट्स or classification of theory of machine. So mainly kinematics manje kay ani dynamics manje kay aplyala bagaycha. So kinematics is, it deals with the study of relative motion between the various parts. Ata magashi apan sangitle ki theory of machine manje motion cha study ahe, similarly kinematics manje pan motion cha study ahe, but without consideration of forces. म्हणजे एखाद्या पार्टवरती जर फोर्स अप्लाय होत असेल त्याचा आपण स्टडी करत नाही. ओनली स्टडी ऑफ मोशन, रिलेटिव्ह मोशन बिटवीन द पार्ट्स इज कॉल्ड ॲज अ कायनेमॅटिक्स. मग त्यात कोणते कोणते एक्झाम्पल्स आहेत म्हणजे स्टडी आपण, तर पोझिशन असेल, म्हणजे एखाद्या पार्टची तुम्ही पोझिशन सांगितली विच इज कॉल्ड द कायनेमॅटिक्स. ऑर डिस्प्लेसमेंट असेल, म्हणजे इथून इथंपर्यंत तो पार्ट डिस्प्लेस झाला, इज कॉल्ड ॲज अ कायनेमॅटिक्स. रोटेशन, स्पीड, व्हेलॉसिटी, दीज आर द कायनेमॅटिक्स. ह्या सगळ्या पार्ट्समध्ये किंवा ह्या सगळ्या डेफिनेशन्समध्ये वी नॉट इन्क्ल्यूड द फोर्सेस, वी ओनली स्टडी द रिलेटिव्ह मोशन. वी नॉट कन्सिडर द ओनली कन्सिडर द मास, नॉट कन्सिडर द फोर्सेस. ओके, सो सिम्पली कायनेमॅटिक्स म्हणजे काय असतं? इट इज द स्टडी ऑफ रिलेटिव्ह मोशन बिटवीन द व्हेरियस पार्ट्स ऑफ मशीन. पार्ट्स ऑफ मशीनमध्ये जी रिलेटिव्ह मोशन आहे त्याला आपण कायनेमॅटिक्स म्हणतो. ओके, मग सिमिलरली डायनॅमिक्स म्हणजे काय? तर डायनॅमिक्स म्हणजे इट डील्स विथ द सिमिलर आहे रिलेटिव्ह मोशन बिटवीन द पार्ट्स, बट कन्सिडरिंग ऑर विथ द कन्सिडरेशन ऑफ फोर्सेस ॲक्टिंग ऑन व्हेरियस पार्ट्स. मग त्या पार्टमधली मोशन तर तुम्हाला स्टडी करायचीच आहे डायनॅमिक्समध्ये, बट इन्क्लुडिंग त्याच्यातच आपण काय स्टडी करतो आहे? द फोर्सेस ॲक्ट्स ऑन दॅट पार्ट. मग त्या पार्टवरती वेगवेगळे कोणते फोर्सेस ॲक्ट करतात? दॅट स्टडी इज कॉल्ड डायनॅमिक्स. ओके, now dynamics is also divided into two parts or classified into two parts. One is kinetics and second is statics. Okay, so firstly we see the static. Ata static mhanje nava pramane che mhanje stationary thodkyat apan mhanuya. So it deals with the study of forces. Okay, forces cha study asnar ahe, forces acting on the various parts of machine with consideration of mass, and the parts will be at stationary position. Okay, म्हणजे ज्या पार्टचा तुम्ही स्टडी करायला लागलाय, फोर्सेस ॲक्ट होणारे करताय, तर त्या ते जे पार्ट्स आहेत ते स्टेशनरी पोझिशनला हवेत. इट इज कॉल्ड ॲज अ स्टॅटिस्टिक्स. ओके, इट डील्स विथ द स्टडी ऑफ फोर्सेस ऑन द व्हेरियस पार्ट्स ऑफ द मशीन्स व्हेन दीज आर ॲट अ रेस्ट. रेस्ट कंडिशनला असतील, स्टेशनरी असतील, देन वी कॉल्ड द डायनॅमिक स्टॅटिक्स. ओके, here we negligible the mass, we not consider the mass of that part. Okay, apan generally itla mass jaste te consider karat nahi. Okay,
Then last definition, kinetics. Ata kinetics manje kay? Tar study of inertia forces or study of forces but combined with the mass and motion of the machine part. Okay, these are the basic difference between the statics and kinetics. Okay, manje ata baga difference kalala ka? Theory of machine manje हे लक्षात ठेवायचं, थ्रूआउट लक्षात ठेवायचं की आपला सब्जेक्ट जो आहे आपण त्याच्यात काय स्टडी करणार आहे, तर रिलेटिव मोशन. कुठली रिलेटिव मोशन? रिलेटिव मोशन ऑफ व्हेरियस पार्ट्स ऑफ मशीन. ओके, म्हणजे मशीनमध्ये जे पार्ट्स आहेत त्या पार्ट्समध्ये कोणत्या मोशन्स आहेत, एकमेकांना रिलेटिव आहेत, दॅट स्टडी इज कॉल्ड टॉम. ओके, देन क्लासिफिकेशन आहे. तर मोशनचा स्टडी बट without consideration of forces is called as a kinematics. Okay, forces ka consideration karat nahi tela kinematics manaycha. And the study of relative motion between the various parts with consideration of forces is called as a dynamics. Ani ma dynamics madhe parat don parts ahet ki when study of forces but when machines are stationary or parts are rest condition, then it is called as a statics. And when parts are in movable condition or motion in motion and we study that forces is called as a kinetics. These are the basic definitions of our fundamentals and types of mechanism. Next is theory of machine. TOM is the branch of applied science which is used to understand the relative motion between the parts of machine or mechanism and forces produce this motion. Je mi ata tumhala sagal sangitlo tes ahe. Ata here the machine which receives the energy in some available form and uses it to do some particular type of work. आता हे काय सांगितलंय, तर व्हॉट इज मशीन? मशीन म्हणजे काय असतं? तर जनरली तुम्हाला माहिती आहे की एनी डिवाइस विच कॅन रिड्यूस द ह्युमन इफर्ट. म्हणजे मशीन कुणाला म्हणतोय आपण, कुठल्या डिवाइसला मशीन म्हणतो? दॅट डिवाइस रिड्यूस द ह्युमन इफर्ट. आपला इफर्ट जो आहे तो कमी करायचा असेल तर आपण जनरली मशीनचा यूज करतो. बट मशीन इज पर्टिक्युलर डिवाइस दॅट रिसिव्ज द एनर्जी. आता कुठलं पण एखादं मशीन घ्या, फॉर एक्झाम्पल फॅन असेल. आता फॅन काय करतोय तुम्हाला, ते स्पेसिफिक हवा देतोय बरोबर, पण रिसिव्ज सम एनर्जी. काय रिसिव्ह एनर्जी करतोय तो? तर इट कॅन रिसिव्ह द इलेक्ट्रिकल एनर्जी. ओके, तुम्ही लाईट चालू केली म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी, देन इट चेंजेस ऑर कन्व्हर्टेड इन टू द मेकॅनिकल एनर्जी. मग मेकॅनिकल एनर्जी कुठली? तर रोटेशन. तो रोटेट होतो ना. आपल्याला जर हवा जास्त हे करायची असेल तर आपण काय करतो, त्याचा स्पीड वाढवतो. ओके, सो दॅट स्पीड इज अवर रोटेशनल मोशन ऑर रोटेशनल एनर्जी. मग रोटेशनल एनर्जी म्हणजे कुठली आहे? मेकॅनिकल. सो मशीन इज रिसिव्ज द एनर्जी इन सम अवेलेबल फॉर्म अँड युजेस इट टू डू सम पर्टिक्युलर टाईप ऑफ वर्क. ओके, सो दिस इज द मशीन. सो नेक्स्ट इज we see all dynamics, also we see the kinetics and statics. Okay, jab magashi definition apan baghitla, these are the definitions, statics, then similarly dynamics, statics and kinetics. So kinematic link, now here we start our मेन डेफिनेशन. आता फंडामेंटल्समधल्या ज्या मेन डेफिनेशन्स आहेत, जनरली पेपरमध्ये मॅक्सिमम ह्याच्यावरचे क्वेश्चन्स असतात. सो इट इज कायनेमॅटिक लिंक. सो व्हॉट इज लिंक? ईच पार्ट ऑफ मशीन हॅज रिलेटिव्ह मोशन टू सम अदर पार्ट ऑफ मशीन इज नोन ॲज कायनेमॅटिक लिंक ऑर इलेमेंट. लिंकलाच इलेमेंट म्हणतात. काही वेळेस कायनेमॅटिक म्हणतच नाही, नुसतं लिंक म्हटलं जातं, तरी पण ते kinematic link आहे. ओके, फक्त सिम्पली काय आहे, ईच पार्ट ऑफ मशीन हॅज रिलेटिव्ह मोशन टू सम अदर पार्ट ऑफ मशीन. म्हणजे एका पार्टचा दुसऱ्या पार्टसोबत काहीतरी रिलेटिव्ह मोशन असते आणि त्या प्रत्येक पार्टला आपण काय म्हणतो, लिंक. ओके, मग साधं साधे जरी एक्झाम्पल तुम्ही घेतले तर ते लिंक आहेत. ओके, फॉर एक्झाम्पल आता सायकल घेतली आपण. सायकलमध्ये पेडल, पेडल कशाला कनेक्टेड असतो? व्हीलला. मग व्हील अँड पेडल हे काय आहे? तुमचं लिंक आहे. पेडल एक लिंक, व्हील एक लिंक, असे प्रत्येक पार्टमध्ये काहीतरी मोशन असते, भले ती तुमची मोशन स्टेशनरी असू देत. आता फॉर एक्झाम्पल टेबल असेल. ओके, टेबल आहे, टेबलचं जे काय हे आहे, लेग्स आहेत, तर त्या लेग्समध्ये आणि टेबलच्या वरच्या ह्याच्यामध्ये कुठली लिंक आहे? तर तिथं पण काय, तुमच्या वेगवेगळ्या लिंक आहे, फिक्स लिंक आहेत त्या. ह्या हे काय झालं, तुमच्या लिंकची डेफिनेशन. ओके,
So there are three types of links available in order to transmit the motion. मग तीन टाइप्स आहेत. फर्स्ट आहे रिजिड लिंक, फ्लेक्झिबल लिंक अँड फ्लुइड लिंक. ओके, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की टेबलमध्ये जे रिजिड लिंक असेल, फ्लेक्झिबल लिंक असेल अँड फ्लुइड लिंक असेल. आपण डिटेलमध्ये बघूया द रिजिड लिंक. अ रिजिड लिंक इज वन विच डज नॉट अंडरगो एनी डिफॉर्मेशन व्हाईल ट्रान्समिटिंग द मोशन. प्रॅक्टिकली रिजिड लिंक डज नॉट एक्झिस्ट. ओके, आता बघा रिजिड लिंक म्हणजे काय. द लिंक डज नॉट अंडरगो एनी डिफॉर्मेशन, म्हणजे अशी लिंक जी लिंक डिफॉर्मेट होत नाही किंवा डिफॉर्मेशन होत नाही. डिफॉर्मेशन म्हणजे चेंज होत नाही त्याच्यात काय, म्हणजे चेंज होणारी कुठली आहे. मग फॉर एक्झाम्पल रबर, तुम्ही रबर जर ओढला तर काय होतं, ती लिंक काय होते, स्ट्रेच आउट होते ना. म्हणजेच रिजिड लिंक डज नॉट अंडरगो एनी डिफॉर्मेशन व्हाईल ट्रान्समिटिंग द मोशन. मोशनच्या वेळी ह्या लिंकमध्ये कुठलंच डिफॉर्मेशन होत नाही, त्याला आपण काय म्हणतो, रिजिड लिंक. प्रॅक्टिकली इट इज नॉट एक्झिस्ट, बट देअर आर एक्झाम्पल्स. आता क्रँकशाफ्ट असेल, पिस्टन असेल. आता पिस्टन बघा, कंटिन्युअस वर्किंगमध्ये असतो, कंटिन्युअस मोशन देतो, बट इट डज नॉट अंडरगो एनी डिफॉर्मेशन, त्याच्यात कुठलंच डिफॉर्मेशन होत नाही. ओके, प्रॅक्टिकली ॲक्च्युली आपण बघितलं तर थोडंसं डिफॉर्मेशन होतं त्याच्यात, बट इट इज द रिजिड लिंक. मग क्रँकशाफ्ट असेल, सो इट इज कॉल्ड रिजिड लिंक. नाऊ नेक्स्ट इज फ्लेक्झिबल लिंक. आता फ्लेक्झिबल लिंक म्हणजे काय. फ्लेक्झिबल लिंक इज वन विच अंडरगोज पार्शियल डिफॉर्मेशन विदाउट अफेक्टिंग द ट्रान्सफर मोशन. आता ह्याच्यात बघा काय सांगितले. फ्लेक्झिबल लिंक अशी लिंक आहे जी डिफॉर्म होते, किती, पार्शियली, म्हणजे हाफ पार्ट पार्टमध्ये डिफॉर्म होते, बट विदाउट अफेक्टिंग द ट्रान्सफर ऑफ मोशन. म्हणजे जर ती मोशन ट्रान्सफर करत असेल तर तिथं कुठलाही चेंज होत नाही, फक्त त्याच्यात डिफॉर्मेशन थोड्या प्रमाणात होतं. आता त्याचं एक्झाम्पल काय आहे, रोप. म्हणजे आता तुम्ही दोऱ्या बघितल्या असतील, एका सर्टन लेवलनंतर ती लूज होते, म्हणजे काय होतं, त्याच्यात डिफॉर्मेशन झालेलं असतं, पण ते ट्रान्सफर करायचं जे काय मोशनचं काम आहे ते बंद होत नाही. ओके, देन बेल्ट असेल. आता बेल्ट कुठे पाहिला आहे तुम्ही, लेद मशीनला. ओके, लेद मशीनला सगळ्यांनी बेल्ट पाहिला असेल. लेद मशीनमध्ये जे पॉवर ट्रान्समिशन होतं एका व्हीलचं दुसऱ्या व्हीलला विथ द हेल्प ऑफ बेल्ट, तर बेल्ट काही सर्टन काळानंतर काय होतं, त्याचं डिफॉर्मेशन होतं. तुम्ही बघितलं असेल लेंथ वाढते, मग तो कट करून आणायला लागतो आणि बसायला लागतो आपल्याला. म्हणजेच काय, तर बेल्ट आहे, देन चेन आहे. आता सायकलची चेन सगळ्यांनी बघितली असेल की थोडीशी एका सर्टन लेवलनंतर लूज झाल्यानंतर ती चेन पडते सारखी. सायकलची चेन पडल्यानंतर आपण काय करतो, ती थोडी कट करून परत परफेक्ट त्याला बसवून आणतो. मग ती आपण कट का केली, बिकॉज ऑफ पार्शियल डिफॉर्मेशन. ओके, देन स्प्रिंग असेल. ओके, दीज आर द फ्लेक्झिबल लिंक्स. थर्ड टाईप इज फ्लुइड लिंक. ओके, अ फ्लुइड लिंक इज अ लिंक विच हॅज फ्लुइड इनसाइड द कंटेनर अँड मोशन इज ट्रान्समिटेड थ्रू द फ्लुइड बाय प्रेशर ऑर कॉम्प्रेशन. आता जनरली फ्लुइड लिंकमध्ये तुम्ही किती पाहिलंय माहीत नाही, पण जनरली हायड्रॉलिक जॅक बघितला असेल तुम्ही, हायड्रॉलिक प्रेस असते, हायड्रॉलिक क्रेन असते, जिथे ऑइलचा यूज करून ज्या मशीन्स आहेत थोडक्यात, त्याला आपण तिथं ज्या आहेत त्याला आपण म्हणतो फ्लुइड लिंक. मग पाईप्स आहेत, त्या होसेस आहेत, त्याला आपण काय म्हणतो, फ्लुइड लिंक. फ्लुइड लिंक इज अ लिंक विच हॅज फ्लुइड इनसाइड द कंटेनर. आतल्या साईडला फ्लुइड असतं. मग पाईप असेल, पाईपमधनं लिक्विड बाहेर पडतं आणि त्या कुठल्या स्वरूपात पडतं, तर प्रेशर ऑर कॉम्प्रेशनच्या. सो इट इज कॉल्ड ॲज अ फ्लुइड लिंक. मग आपण जनरली तीन टाईप पाहिले लिंकचे, बघा रिजिड लिंक, देन फ्लेक्झिबल लिंक अँड फ्लुइड लिंक. ओके, सो थँक यू स्टुडंट, आय होप यू अंडरस्टँड. आज आपण जस्ट बेसिक डेफिनेशन सगळ्या पाहिल्या, थेअरी ऑफ मशीन म्हणजे काय, देन त्याचे क्लासिफिकेशन पाहिलं, कायनेमॅटिक लिंक पाहिलं. ओके, ह्या बेसिक डेफिनेशन्स आहेत विच कॅन कव्हर द फंडामेंटल्सचा हा पार्ट त्यानं कव्हर केलेला आहे. ओके, इफ एनी क्वेरी देन कॉन्टॅक्ट मी. थँक्यू.